85 मध्ये गायरन काढली. ती जमीन पहिली कोण काढलेली होती का ती? पहिली आमचे मतार्याने काढली होती. म्हणजे तुमच्या वडिलांनीच काढली होती. बरं, आता तुम्ही जे नुकसान झालं म्हणता ते फॉरेस्ट वाल्यांना जे जमिनीमधले उभं पीक होतं का, पेरलं होतं का तुम्ही? आता हाय पेर मध्ये. अच्छा, आणि ते पूर्ण नाश केलं? हा, पूर्ण नाश केलं. मग त्याचा किती तुम्हाला खर्च आला ते सांगता येईल का? खर्च झाला असेल आम्हाला 40-50 हजार रुपये. 50 हजारापर्यंत कसा कसा झाला असं सांगता? कसं काय, उडद, मूग, तूर, सोयाबीन पेरलेली होती, बियाणं खत टाकलं त्यानं. अच्छा, त्यानं भरपाई करून द्यावं म्हणून आमच्या इच्छा आहे. मी रामेश्वर तांडा या गावामध्ये आहे. या गावात लोकसंख्या 1300 आहे. येथे बंजारा व वडार समाजाची 2 जातीतील लोक राहतात. मुख्य विषय आहे येथील भूमी शेत मंजूर. 33 लोकांनी पेरलेले पीक होते आणि पीक तयार झालेल्या पिकामध्ये वन विभागाने या लोकांना नोटीस न पाठवता, पूर्वसूचना न देता पिकात बुलडोझर मशीन फिरवली, पिकाची नादूस केली. एवढेच नाही तर 4 लोकांना खोटे गुन्हे दाखल केले. मी शेतामध्ये कामं करताना मला आम्ही असं जमीन काढताना आम्हाला ते साहेब लोक येऊन आम्हाला अडविणं, आम्हाला थोडं शिवीगाळी करणं, ऑटोमॅटिक आम्हाला त्यानं धरून नेलं. आमच्यावर त्यानं 102 असे काय काय कलमा लावले की आम्हाला ते मध्ये येऊन आम्हाला अटक केलं. अटक केल्याच्यानंतर आम्ही जाऊन सनी 2 दिवस आम्ही जेल ठाण्यामध्ये आम्ही इशार काढली. त्याच्यानंतर मग आम्ही जमातला गेलो. जमातला गेल्यानंतर पोलीस लोकांना मग आम्हाला काय केलं की डायरेक्ट हिच्यामध्ये घेऊन गेले परभणीला. जे आम्ही 8 दिवस भोगला तिथं, जेल भोगल्यानंतर घरी आलो. मग आमच्याकडे सगळा पुरावा असताना तर आमची ती काहीच आमचं खरं ठरलं नाही. तुमच्याकडे काहीच नाही म्हणतात ती पुरा. बघा, आमच्याकडे बघा पहिला ते 1979 ते 1980 पुरावा आहे. तर ती पुरा त्यांना दाखवतो, त्यांना वाटते बाबा तुमच्याकडे सगळं खोटाच आहे. म्हटलं खोटा दिलं कोणाला? आम्हाला सरकार लोकांना दिलं, तुम्ही दिला मी घेतलं. आणि त्याच्यावर तुम्ही आम्हाला 7-12 करा म्हणतात. ते काय म्हणतात की आमचं विचार होऊ शकत नाही. तरी आमच्याकडे बघा 7-12 देताना बी ते म्हणतात की 1972 पहिल्या काळामधला आम्हाला काय माहीत नाही. आमचे वडील बाबा ते पहिले बरं पावले. मग त्याला म्हणतो आमच्यावर 7-12 करून द्या म्हणतात. ते काय म्हणतात की आमच्याला होत नाही, तुमचा काहीच आमच्याकडे संबंध नाही. पुरावा असून ते 7-12 देत नाहीत. तुम्हाला ज्यांनी जेलमध्ये टाकलं त्या फॉरेस्ट अधिकाऱ्याचं नाव सांगता येईल का तुम्हाला? हो, सांगतो. काय नाव? बेकरे. बेकरे चौकीदार आहेत. बेकरे आता बापाचं नाव काय काय माहीत नाही. बर. आणि मुकाळे. म्हणजे मुकाळे न मारता न बोलता त्याला एवढं दाढी धरली, पाया पडले. साहेब तुम्ही आमच्यावर काही करू नका. अन्याय फुकट अन्याय केली आमच्यावर. आणि आमच्यावर काय बी आरोपी फुकट नोंद केली त्याने. काय न बोलता न चालता काहीच. आणि त्याच्यामध्ये सगळं आमचे 10-15-50-60 हजार रुपये गेले. कुठून आणणार आम्ही? माझा व्हिडिओ बघणाऱ्या समुदायाला अशी मदत मागते की हिंगोली जिल्ह्यातील रामेश्वर तांडा येथील 33 लाभार्थी यांना नुकसान भरपाई मिळावी, खोटे गुन्हे रद्द व्हावे आणि वन विभागाचे अधिकारी यांनी अत्याचार केलेल्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल व्हावेत. यासाठी जिल्हाधिकारी यांचा नंबर आहे 0246-22-17-0 या नंबरवर कॉल करून दबावा नवा. मी राधिका चिंचोलीकर रामेश्वर तांड्यातून, हिंगोली जिल्ह्यातून, महाराष्ट्र राज्यातून, इंडिया अनहर्डसाठी.